कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकांक नमस्कार. खबर सांगता विष्णू कोळगेकर. गोय माजाळी चेकपोस्टार 1 कोटी रुपयाची अवैध नगद जप्त. कारवार. गोय कारवार सीमेच्या माजाळी चेकपोस्टार तपासणी वेळार खाजगी बसाच्या प्रवाशाकडेन पोलिसांक तब्बल 1 कोटीचे अवैध नगद मेळ्ळे असून हे नगद गोंयच्यान बेंगळुरूकडे व्हरताले अशें प्राथमीक तपासात कळून येयला. ही घटना सोमारा मध्यरात्री घडली. सदाच्या प्रमाणे तपासणी करताना पोलिसांक एक प्रवाशाला बॅगेत ही रक्कम सापडली. ही रक्कम राजस्थानचे कल्पेश कुमार या प्रवाशाला बॅगेत मेळिल्ली असून तेजे बरोबर ब्रह्मू कुमार नावाचो आनी एक प्रवासी आशिल्लो अशें पोलिसांनी माहिती दिला. जप्त केल्ली रक्कम 500 रुपयाची नोट असून तेजो मालक आणि हे कसले पैसे हेची चौकशी जावची आसा. या प्रकरणाची चित्ताकला पोलीस ठाण्यात नोंद जाल्ली असून पुढील तपास पोलीस करतात. प्राथमिक चौकशेत या रकमेचो संबंध बेकायदेशीर व्यवहार, हवाला नेटवर्क किंवा राजकीय पैशाचो व्यवहार उरू शकता असो अंदाज पोलिसांनी व्यक्त केला. पण अजूनपर्यंत अधिकृत पुष्टी जाली ना. या कारवाईनंतर सीमा भागात पोलिसांनी आंतरराज्य मार्गावर तपासणी आणि कडक केली असून हे पैसे खिंच्यान येयले आणि खंय वयचे आशिल्ले हेची चौकशी पोलीस करतात. दांडेली काळी न्हंयेंतल्यान मानगे संरक्षण भिंत पार करून कपडे धुवच्या जाग्यार काही वेळान परत न्हंयेंत. कारवार. दांडेली काळी न्हंयेच्या देगेर मानग्यापासून संरक्षण मेळचे म्हण लोखंडीचे वय बांधून कपडे धुवूंक कंपाऊंड केल्ले. जाल्यार या लोखंडी कंपाऊंडा भितर एक मोठे मानगे येवन काही वेळ थंयच रावले पळोवन त्या न्हंये देगेर कपडे धुवूंक येवच्या बायलांक पळोवन भयाचे वातावरण तयार जाले. रान खात्यान आनी नगर प्रशासनान लोकांच्या सुरक्षतेसाठी बांधिल्ल्या या लोखंडी कंपाऊंडा वयल्यान हुडी घेवन मानगे न्हंये देगेर पाविल्ल्यान सुरक्षा सुव्यवस्थेचेर प्रश्नचिन्ह तयार जाला. बरेच वेळ किनाऱ्यार आशिल्ले मानगे थोड्या वेळान स्वता जावन न्हंयेत गेल्ल्यान कसलोच अनाहूत जालो ना. काळी न्हंय ही मानग्याचे नैसर्गिक वासस्थान असून अशी घटना परत परत घडचे सामान्य जावंक गेला. म्हण काळी न्हंयच्या देगेर रावच्या ग्रामस्थान आणि न्हंये देगेर वयच्या लोकांक सावधानतेचो इशारो म्हण सतर्क रावूं जाय अशें दांडेली नगरपालिका आनी रान खात्यान आवाहन केला. गॅप के लिए फोटो कर ले चढना होना नेशे वजन छोटाच वहाँ से कैसा था वो ये है तो नीचे पकड़ना कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन कारवारच्या माजाळीत सुरुवात झाला. तुईना थेरपीचा अनुभव घ्या. ही पारंपरिक चीनी मसाज तंत्रज्ञान असून जी प्राचीन उपचारशास्त्र आणि मार्शल आर्टच्या शिस्तीची नैसर्गिक मार्गान वेदना कमी, पचन सुधार, रोग प्रतिकारक शक्ती वाढवचे आणि मन शरीराच्या संतुलनात सुधारणा करतो खास उपाय कुंग फू मसाज. मांसपेशी, सांधेदुखी, पाठ, मान, खांदे, पचन समस्या, तणाव, चिंता, अनिद्रा, अस्वस्थ नींद, थकवा आणि मेंदू वेदना अशा अनेक समस्येचे उपायासाठी भेट द्या. कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन सेंटर, ब्राह्मणवाडा, माजाळी, कारवार हिंगा. प्रति शनिवार आणि आयतवार. वेळ सकाळी 10:30 ते 12:30, सांजे 5:30 ते 8:30 पर्यंत उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनचे दिलेल्या नंबराचे संपर्क करा. कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.